नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत की जे ट्रायकोडर्मा असतं हे ट्रायकोडर्माला मल्टिप्लाय कसं करायचं, जो ट्रायकोडर्मा असतो हा वाढवायचा कसा, याचा आपल्या शेतामध्ये उपयोग कसा करायचा आणि याचे नेमके आपल्या पिकाला फायदे काय असतात. अनेक शेतकरी काय करत असतात की ही जी ट्रायको पाऊंडर असते ही त्यामध्ये घेऊन येतात, याची डायरेक्टली फवारणी करतात आणि पिकाला केवळ त्यामध्ये सोडत असतात. पण म्हणावा तितका मग त्याच्यामुळे काय होतो की इतका छान रिझल्ट नाही. याला आधी आपण काय केलं गेलं पाहिजे, मल्टिप्लाय करून घेतलं गेलं. मल्टिप्लाय करायचं म्हणजे काय करायचं आहे की ही जो ट्रायकोडर्मा तो हा त्यामध्ये आपल्याला वाढवायचा आहे. आता पहिली गोष्ट, ट्रायकोडर्मा ज्यांना माहित नसेल आधी त्यांनी समजून घ्या. ट्रायकोडर्मा ही एक बुरशी असते, ही एक मित्र बुरशी आहे. ही काय करते, ज्या बाकीच्या घातक बुरशा असतात त्या बुरशांना खाऊन घेण्याचं काम ही ट्रायको बुरशी त्यामध्ये करत असते. ट्रायकोडर्मा तिला बोललं जातं. ट्रायकोडर्मा ही त्यामध्ये काय करते, ज्या बाकीच्या घातक बुरशा असतात त्यांना त्यामध्ये खाऊन घेत असते. प्रामुख्याने काय होत असतं की मर रोग म्हणजे त्यामध्ये कपाशीमधील मर रोग असेल किंवा कांदा पिकामधील मर रोग असेल किंवा कांदा रोपामधील मर रोग असेल, टोमॅटो बऱ्याच पिकांमध्ये हा मर रोग त्यामध्ये जाणवत असतो. तर ज्यावेळेस तुम्ही हे जे ट्रायकोडर्मा जर त्यामध्ये सोडलं तर जो काही मर रोग असतो हा त्यामध्ये कंट्रोल होत असतो. तसेच पिकावरती जर याची फवारणीसुद्धा केल्यास पिकावरील जी बुरशी असते तीसुद्धा याने कंट्रोल व्हायला मदत होत असते. म्हणजे ही काय करते, ज्या घातक बुरशांना खाऊन घेण्याचं काम करत असते. तर पहिली गोष्ट, तुम्ही डायरेक्टलीसुद्धा ही पाऊंडर त्यामध्ये कुठेही सहजपणे तुम्हाला उपलब्ध होईल, अगदी त्यामध्ये मिळून जाईल. कोणत्याही कृषी सेवा केंद्रामध्ये मिळेल, आमच्याही कृषी सेवा केंद्रामध्ये ही उपलब्ध आहे, कुठेही त्यामध्ये तुम्हाला ही मिळून जाईल. तर ही त्यामध्ये तुम्हाला घेऊन यायची आहे. 201 रुपये किलोला ही पाऊंडर असते आणि त्याच्यासाठी काय करायचं आहे, ही वाढवायची. म्हणजे आपल्याला हा जो काही ट्रायकोडर्मा आहे ही बुरशी त्यामध्ये जास्त प्रमाणामध्ये तयार करायची आहे. तर त्याच्यासाठी काय लागणार आहे, आपल्याला त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे तयार करण्यासाठी. तर इथे मी 20 लिटरचा आपल्याला प्रोसिजर करायचं आहे. 20 लिटर याच्यामध्ये मी पाणी घेतलं आहे. ह्या तुम्ही बकेट पाहत असाल, या बकेटमध्ये ऑलरेडी मी बनवलेले आहे ट्रायकोडर्मा. इकडे त्यामध्ये वेस्ट डिकम्पोजर पण मी त्यामध्ये तयार केलं आहे. हे सर्व कांद्याच्या रोपाच्या शेताला सोडायचं आहे म्हणून त्यामध्ये आधी त्यामध्ये तयार केलं आहे. तर काय करायचं आहे, आणि 20 लिटर पाण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये 200 ग्रॅम गुळ घ्यायचं आहे. या गुळाचं मी पूर्णपणे पाणी करून घेतलं आहे, पूर्णपणे याचा मी पाक केला आहे. हे 200 ग्रॅम हे गुळाचा पाक आहे. हा 20 लिटर पाण्यासाठी घ्यायचा आहे. जर तुम्हाला जास्त प्रमाणात तयार करायचं असेल तर त्या क्वांटिटीमध्ये घेऊ शकता. त्याच्यानंतर ही जी ट्रायकोडर्माची ही जी पाऊंडर असते शेतकरी मित्रांनो, ही काय करायची आहे, साधारणपणे 20 लिटर पाण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये 50 ग्रॅम ही पाऊंडर त्यामध्ये टाकायची आहे. आधी एका गुळाचं जे आपण द्रावण बनवलं आहे त्या द्रावणामध्ये काय करा, ही पाऊंडर त्यामध्ये 50 ग्रॅम ही पाऊंडर टाकायची आहे. ही पाऊंडर टाकल्यानंतर काय करायचं आहे, हे जे मिश्रण आहे आधी हे पूर्णपणे काठीच्या साहाय्याने याच्यातच चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून म्हणजे पाण्यामध्ये आपल्याला जास्त करून मिक्स करायला टाईम जाणार नाही. हे याप्रमाणे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर हे जे पाणी आहे, आता पहिली गोष्ट आहे, तुम्ही बोलाल की पाणी खूप खराब दिसत आहे, तर हे मी ऑलरेडी याच्यात तयार केलेलं आहे. पण पुन्हा प्रोसिजर ही याच्यातच करत आहे. ही मी कालच त्यामध्ये बनवलं आहे हा ट्रायकोडर्मा. तर हे याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे, पूर्णपणे हे मिक्स करायचे आहे. ट्रायकोडर्माची जी पाऊंडर आहे ही पूर्णपणे मिक्स करायची आहे. शक्यतो जैविकमध्ये ह्या ज्या असेल, ट्रायकोडर्मा असेल, वेस्ट डिकम्पोजर असेल, तर यांना कधी पण हात लावून त्यामध्ये करायचं नाही. काठीच्या साहाय्यानेच याचा त्यामध्ये उपयोग करायचा आहे शेतकरी मित्रांनो. याप्रमाणे हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्यानंतर काय करायचं आहे, एक त्यामध्ये आपल्याला एक काठी घ्यायची आहे. काठीच्या साहाय्याने हे जे काही द्रावण असणार आहे हे पूर्णपणे चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. आता हे त्यामध्ये मी पूर्णपणे मिक्स करून घेतलं आहे. ज्यावेळेस शेतकरी मित्रांनो, आता हे जे द्रावण असणार आहे हे आपल्याला 3 दिवस असंच ठेवायचं आहे. 3 दिवसानंतर ही जे काही ट्रायकोडर्मा आहे हा आपला त्यामध्ये मल्टिप्लाय होतो, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये हा त्यामध्ये तयार होतो. हे डायरेक्टली असंच्या असंच, हे जेवढं 20 लिटरचं पाणी आहे हे तुम्ही पंपाने त्यामध्ये शेतामध्ये सोडू शकता. आणि जर तुम्हाला फवारणी करायची असेल तर 15 लिटरच्या पंपासाठी हे काय करायचं आहे, साधारणपणे 3 लिटर हे मिश्रण त्यामध्ये वापरायचं आहे. आणि जर तुम्हाला डायरेक्ट पाण्यातून सोडायचं असेल तर हे असंच्या असंच मिश्रण त्यामध्ये सोडू शकता. एकरसाठी साधारणपणे 200 लिटरच्या ड्रममध्ये बनून 200 लिटर मिश्रण सोडायचं आहे. 200 लिटरसाठी ही डायरेक्ट 1 किलोची पाऊंडर त्यामध्ये घ्यायची आहे आणि 2 किलो गुळ त्यामध्ये वापरायचं आहे. आता तुम्हाला तयार झाल्यावरती कसं दिसतं मी तुम्हाला दाखवतो. ह्या बकेटमध्ये मी तयार केलेलं आहे. तयार साधारणपणे 3 दिवसामध्ये तयार झाल्यानंतर जरा शिक ढवळा कलर पाण्याला येतो, व्हाईट कलर त्यामध्ये जरा पाण्याला येतो. आणि हा त्यामध्ये अशा प्रकारे ही तयार झालेली असते. 3 दिवसानंतर तुम्ही वापरू शकता. आणि जास्तीत जास्त ही तयार केल्यानंतर एक लक्षात ठेवायचं आहे की 10 दिवसाच्या आतमध्ये याचा वापर करून घ्यायचा आहे. 10 दिवसानंतर हे जे काय जी ट्रायकोडर्मा बुरशी असते ही पुन्हा त्यामध्ये डेड होत असते, त्यामुळे 10 दिवसाच्या आत याचा त्यामध्ये वापर करायचा आहे. शक्यतो 3 दिवसानंतर झाल्यानंतर 4थ्या दिवशी याचा त्यामध्ये वापर करू शकता. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, ही तुम्ही ट्रायकोडर्मा घरच्या घरी तयार करू शकता. फक्त त्याच्यासाठी तुम्हाला जे काही ट्रायको
ट्रायकोडर्माची जी पावडर असेल किंवा कल्चर पण मिळत असं, म्हणजे लिक्विड फॉर्ममध्ये असतं, हे लिक्विड फॉर्ममधलं कल्चरसुद्धा आणलं तरी पण चालेल, कोणताही त्याचा वापर करा आणि पिकाला त्यामध्ये सोडा, खूप चांगला त्यामध्ये रिझल्ट आहे, फायदा पण आहे, खूप जमिनीमध्ये अनेक घातक बुरशी असत असतात त्या नायनाट करण्यासाठी अतिशय बेस्ट आहे आणि छान रिझल्ट आहे. आता हे जे मी बनवलं आहे कांद्याचं रोप आम्हाला अजून एक महिन्याने टाकायचं आहे, त्याच्या आधी मी हे शेतात सोडणार आहे जेणेकरून कांद्याच्या रोपामध्ये जी काही मर होत असते ही मर त्यामध्ये होणार नाही. त्याच्यानंतर याच्यामध्ये डिकंपोजर बनवलं आहे, हे डिकंपोजर पण मी मोकळ्या शेतामध्ये कांद्याच्या रोपाचं जे मोकळं शेत ठेवलं आहे त्या शेतामध्ये सुरुवातीला सोडणार आहे जेणेकरून चांगली गांडुळांची संख्या पण वाढेल आणि रोप पण त्यामध्ये व्यवस्थित होईल. अशा प्रकारे तुम्ही तयार करू शकता आणि व्हिडिओ आवडला असेल की व्हिडिओला लाईक करा. अजून जर काही ट्रायकोडर्माबद्दल काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा आणि आपल्या यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.